शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर मित्रमंडळाच्या वतीनं शहरातील भाजी विक्रेते तसेच आठवडा बाजार करणाऱ्यांना 100 छत्र्या व 100 टेंटचं वाटप करण्यात आलं। मंत्री दीपक केसरकर यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आला। हा कार्यक्रम येथील केसरकर यांच्या कार्यालयासमोर करण्यात आला। दीपक केसरकर मित्रमंडळाच्या वतीनं शहरातील भाजी विक्रेते तसंच आठवडा बाजार करणाऱ्यांना 100 छत्र्या व 100 टेंटचं वाटप करण्यात आलं। त्यावेळी माजी उपनगराध्यक्ष राजन पोकळे, शहर प्रमुख बाबू कुरतरकर, महिला शहर प्रमुख भारती मोरे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।